उन्हाळ्यासाठी एक गारेगार मस्त असं सरबत करूया. तर त्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा एक मोठा चमचा म्हणजे 1 ते 1.5 चमचा इथं आपण सब्जाचं बी पाण्यामध्ये भिजत घालूया. आणि यासोबतच मस्त अशी सरबताची रेसिपी जी पिल्यानंतर तुमच्या शरीराला अगदी छान असा थंडावा मिळेल. आता उष्णता वाढते, त्यामुळं वाढलेल्या उष्णतेमुळं, हवेतल्या उष्णतेमुळं बऱ्याच जणांना घसा बसणं किंवा पोटात आगाग होणं असे आजार बळावायला लागलेत. तर त्याच्यावरती एक गुणकारी औषध म्हणून मस्त असं हेच सरबत तयार करूया. तर आता इथं मी सब्जा भिजत घातलेला आहे. आता पुढची तयारी करूया. आता हा सब्जा छान भिजतोय तोपर्यंत आपण एक मोठा बाऊल घेऊया आणि त्यामध्ये ही पथरीची खडीसाखर कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात तुम्हाला अगदी लगेच मिळून जाईल. तर अशी ही खडीसाखर आपण एक बाऊल भरून घेतलेली आहे. आता त्यामध्ये सुद्धा पाणी घालूया आणि ही खडीसाखर फक्त अशी भिजवून घेऊया. खडीसाखर भिजेल एवढं पाणी घालायचं. ही सुद्धा आपण 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. तर आता इथं मी पुदिन्याची एक पेंडी घेतली. उन्हाळ्यामुळं ना लगेच पुदिना सुकून जातो. तर यातली अगदी थोडीशी पानं आपण काढून घेऊयात. म्हणजे एक मुठभर जरी झाली ना तरी बास होतील. तर असा हा पुदिना निवडून घ्यायचा आणि आता एका कढईमध्ये 2 चमचे जिरे घ्यायचे. आता हे जिऱ्यासोबतच आपण 3 ते 4 काळी मिरी छान मस्त अशी भाजून घेऊया. आता हे भाजलेलं साहित्य बाजूला काढूया आणि ही पुदिन्याची जी पानं आहेत ना ती आपण कोरडी करून घेऊयात. पुदिना पावडर जर करायची असेल ना तर ही पानं एक रात्रभर तुम्ही अगदी उन्हाळ्याच्या दिवसात फक्त मोकळ्या हवेत पसरून ठेवलीत ना तरी ती सुकतात. आणि नंतर त्याचा हाताने चुरा करून मिक्सरला फिरवलं की मस्त अशी पुदिना पावडर तयार होते. तर आता इथं मी ही जी हिरवी पानं आहेत ना त्याची चव छान यावी म्हणून फक्त ती कोरडी करून घेणार आहे. आता ही पावडर जी आहे ती आपल्याला टिकवायची आहे. प्रीमिक्स तयार करतो आहे म्हणून हलकंसं भाजून कोरडी करून घेते. नंतर ओली पानंसुद्धा आपण याच्यामध्ये वापरूयात ज्याची चव तर एकदम मस्त होईल आणि शरीराला थंडावासुद्धा मिळेल. आता बघा ही सुकलेली पानं बाजूला करून घेऊयात आणि नंतर याच कढईमध्ये आपल्याला सुरुवातीला साधं पाणी घालून घ्यायचं. या पाण्याची फोडणी बसते आणि आपलं सरबत जे आहे ना ते अगदी चविष्ट होतं. तर त्याच्यानंतर हे जे खडीसाखरेचं पाणी आहे ते आपण घालून घेऊयात. खडीसाखर जेवढी विरघळेल तेवढी ठीक आहे. नंतरची आपण या पाण्यासोबतच विरघळून घेऊया. आता हे खडीसाखरेचं जे पाणी आहे ना ते बघा छान असं उकळलं आहे. खडीसाखर सगळी मस्त अशी विरघळलेली आहे. आता या कढईमध्येच आपण सगळं साहित्य भाजून घेतलं होतं. त्यामुळं काय होतं तर कढईला जे लागलेलं आहे ना त्याची चवसुद्धा खूप छान येते. तर आता बघा इथं जिरे, मिरे आणि पुदिन्याची पानं याची पावडर तयार करून घेतलेली. तर ही पावडर या पाण्यामध्ये आपण घालून घेऊयात. हे बाजारामध्ये सगळ्यात महाग मिळणारं जिरा सरबत आपण घरीच तयार करू शकतो. फ्रीजमध्ये खूप छान असं राहतं आणि उन्हाळाभर आपल्या शरीराला थंडावा देतं. तर काय मग कधी ट्राय करताय हा पदार्थ? म्हणजे हे सरबतच एवढं छान होतं ना. मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ बघितला की लगेच करायला घेणार आहात. त्याआधी व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. तर आता हे जे मिश्रण आहे ना ते आपण एक 5 मिनिटासाठी मंद गॅसवरती उकळून घेणार आहे. म्हणजे जिऱ्या, पुदिना आणि मिरे याची सगळी चव याच्यामध्ये उतरेल. आता मस्त अशी उकळी आली, सुगंध आला की त्याच्यामध्ये 1 चमचा धनेपूड घालायची. धनेपूड आपल्याला उन्हाळी लागल्यापासून वाचवते. उन्हाळ्याच्या दिवसात होणारा उष्णतेचा त्रास कमी करते
आणि आपल्या या सरबताला छान अशी चवसुद्धा देते. तर आता बघा, हे मिश्रण थोडंसं आटलेलं आहे. आता हे आपण पूर्ण थंड करून घेणार आहोत. आता हे सरबताचं मिश्रण तयार झालेलं आहे, पूर्ण थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर हे आपण एका काचेच्या बाउलमध्ये गाळून घेऊयात. गाळणी लहान आहे त्यामुळे मी 3 ते 4 वेळा असं हे गाळून घेतले. आता हा जो गाळ शिल्लक राहतो ना, तर तो तुम्ही कुठल्याही भाजीला, आमटीला किंवा पुन्हा सरबत करायला वापरलं ना तरीसुद्धा चालतो. हे वाया जायचं काहीच कारण नाही. अगदी तुम्हाला लगेच करायचं नसेल तर तुम्ही तो कोरडा करून थोडासा सावलीमध्ये पसरून पुन्हा वापरू शकता. तर आता या जिरा सरबताचा तुम्ही रंग बघा. जिरा, पुदिना, धने आणि सगळं पौष्टिक साहित्य वापरून तयार केलेलं हे सरबत गोडवा आहे असा राहतो. आणि यामध्ये तुम्हाला आणखीन थोडंसं जर का गोड हवं असेल तर आयत्या वेळी सरबत करताना तुम्ही साखर किंवा गूळ काहीही घालू शकता. आता हे तयार झालेलं सरबत जे आहे ना, ते एका काचेच्या बरणीमध्ये भरून असंच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. मस्त असं राहतं. आता याच्यापासून आपण सरबत पण तयार करणार आहोत. तर फ्रीजमध्ये ठेवताना याला घट्ट असं झाकण लावायचं आणि जेव्हा तुम्हाला आवश्यकता आहे ना तेव्हा जेवढं पाहिजे तेवढं काढून घ्यायचं. साधारण 1 पळी म्हणजे अर्धी वाटी एवढं घेतलं ना की त्याच्यामध्ये 5 ग्लास सरबत तयार होतं. तर हे मिश्रण मस्त असं फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. आणि आता बघा, मी इथं अर्धी वाटी साधारण एवढं मिश्रण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे 2 चमचे सब्जाचं बी घालून घ्यायचं. सब्जासुद्धा आपल्याला पोटभरीचा फील देतो आणि उन्हाळ्यात जो आपल्याला अशक्तपणा जाणवतो ना त्याच्यापासून सुटकारा देतं. आता याच्यामध्ये मी माठातलं पाणी घालून घेते. तर हे बघा, इथं मी माठातलं पाणी वापरले. आयत्या वेळी सरबत तयार करताना आपण माठातलं पाणी घालून घ्यायचं. आता यामध्ये अजून थोडंसं सब्जाचं बी घालूया. आणि जर का तुमच्याकडं पाहुणे आले असतील ना तर त्यांना देताना मात्र यामध्ये ही रंगीत छान अशी गुंजेचा पाला असलेली बडीशेप अर्धा चमचा घालायला विसरू नका. म्हणजे याचा रंग आणि चव छान येते. बडीशेपसुद्धा आपल्या शरीराला थंडावा देते. आणि यासोबतच यामध्ये आता बर्फाचे खडे घालूयात. काय मग, आवडलं ना हे आगळं वेगळं बाहेर खूप महाग मिळणारं जिरा सरबत? अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. आणि अखंड उन्हाळाभर तुम्ही हे सरबत अगदी आवडीनं पिऊ शकता. एकदा फक्त करून ठेवायचं म्हणजे पाहुणे आल्यानंतर तुमची अजिबात गडबड होणार नाही आणि उन्हाळ्यापासून आपल्या शरीराचं संरक्षणसुद्धा होईल. महत्त्वाचं म्हणजे हे सरबत तयार करून तुम्ही अगदी एखाद्या बॉटलमध्ये घालून बाहेरसुद्धा घेऊन जाऊ शकता. चला तर मग या बघू असं मस्त पौष्टिक हिवाळ्यापासून उन्हाळ्यात प्रवेश करताना आपल्या शरीराचा थंडावा टिकवून ठेवणारं हे जिरा सरबत. तर थोडंसं पुदिन्याची पानं घालूयात. यामध्ये आयत्या वेळेला तुम्ही लिंबू पिळलं ना तरीही याची चव आणखीन वाढते.